एकंदरीत 5 प्रकारच्या भाज्या मी वापरणार आहे. इथे 1/2 किलो बटाटे, 1/2 किलो कोबी, 1/2 किलो शिमला मिरची, 1/2 किलो फ्लावर, 1/2 किलो वाटाणा. तर जेवढे बटाटे त्याच्या निम्मे आपल्याला या भाज्या घ्यायच्या आहेत. म्हणजे 1 किलो जर बटाटे असतील तर या सर्व भाज्या 1/2 किलोच्या प्रमाणात आपल्याला घ्यायच्या आहेत. तर बटाट्याच्या साली काढून मी इथे स्वच्छ धुवून कापून घेणार आहे. सर्व भाज्या आपल्याला कापून आणि स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. इथे मी सर्व भाज्या कापून आणि स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. आता आपण या शिजायला टाकणार आहोत. तर यासाठी मी कुकरमध्ये 1 मोठा चमचा तेल घातले आहे. तेल गरम झाले की यामध्ये 1/2 चमचा जिरे, जिरे थोडेसे लालसर रंग झाला की यामध्ये आता आपण भाज्या घालणार आहोत. एक एक करून आपल्याला सर्व भाज्या यामध्ये घालायच्या आहेत. फोडणी करायचं कारण म्हणजे छान चव लागते जिरेची भाज्यांना. बटाटे, फ्लावर, शिमला सर्व भाज्या आपल्याला यामध्ये घालायच्या आहेत. सर्व भाज्या घालून झाल्या की पुन्हा एकदा आपण मिक्स करून घेऊयात. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर 1 मोठा चमचा मी इथे मीठ घातला आहे. यामध्येच 1/2 चमचा लाल तिखट. लाल तिखटने काय होतं की भाज्यांना लाल रंग येतो शिजतानाच. तर पुन्हा एकदा आपण हे सर्व मिक्स करून घेऊयात. यामध्ये आता घालूयात 1/2 ग्लास पाणी. पाणी खूप नाही घालायचं, थोडं कमीच घालायचं आहे. पाणी टाकल्यानंतर मिक्स करून झाले की आपण कुकरला झाकण लावून याच्या साधारण 5 ते 6 शिट्ट्या काढून घेणार आहोत. पाच ते सहा शिट्ट्या झाल्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता आपल्या या भाज्या ज्या आहेत त्या छान शिजलेल्या आहेत आणि रंग देखील लालसर आलेला आहे. तर आपण या मॅश करून घेऊयात. तर या पळीच्या सहाय्यानेच मी या मॅश करून घेणार आहे. पाणी एकदम व्यवस्थित झालेलं आहे. पाणी एकीकडे आणि भाजी एकीकडे असं नाही होते. जर तुमच्याकडून पाणी जास्त झाले तर तुम्ही अगोदर जे पाणी जास्त झालेले आहे ते काढून घ्या एखाद्या पातेल्यामध्ये आणि नंतर मॅश करा. कारण पाणी जास्त झाले की आपल्याला या भाज्या ज्या आहेत त्या व्यवस्थित अशा मॅश करता येणार नाही. पाणी एकीकडे, भाजी एकीकडे असे होते. तर मी ते सर्व भाज्या तुम्ही पाहू शकता या कुकरमध्येच मॅश करून घेतलेल्या आहेत. आता फोडणी करून घेऊयात. तर फोडणी करण्यासाठी मी इथे मोठ्या आकाराची कढई गॅसवर ठेवलेली आहे. तर यामध्ये आपण घालूयात 2 मोठे चमचे तेल. तेल घातले की यामध्येच आपण 1 चमचा बटर घालणार आहोत. बटर तेलामध्ये विरघळले की यामध्ये आता आपण कांद्याची पेस्ट. तर 2 मध्यम आकाराच्या कांद्याची मी इथे पेस्ट करून घेतलेली आहे. ती यामध्ये घालून घेऊयात. एक चमचा आलं लसूण पेस्ट. तर ही कांद्याची आणि आलं लसणाची जी पेस्ट आहे ती लालसर रंग येईपर्यंत परतून घ्यायची आहे. लालसर रंगावर परतली की यामध्ये आता 1 मोठ्या आकाराचे टोमॅटोचीच देखील मी इथे पेस्ट करून घेतली होती ती यामध्ये घालते. या पेस्ट छान तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही इथे पाहू शकता या पेस्टला तेल सुटलेलं आहे. या स्टेपला आता आपल्याला यामध्ये मसाला घालायचा आहे. तर 2 चमचे पावभाजी मसाला, 1 चमचा लाल तिखट, 1/2 चमचा हळद,
हे सर्व मिक्स करून घेऊयात. मसाले घालताना एक गोष्ट लक्षात ठेवा की भाज्या शिजताना आपण एक चमचा लाल तिखट घातलेलं होतं, त्यामुळे तुमच्या चवीनुसार तुम्ही यामध्ये मसाले घाला. मसाल्यांना देखील तेल सुटेपर्यंत आपण परतून घेणार आहोत. तर इथे साईडने तुम्ही पाहू शकता या मसाल्यांना तेल सुटलेलं आहे. आता ज्या आपण शिजवलेल्या भाज्या आहेत त्या यामध्ये घालणार आहोत. हे सर्व पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात. गरजेनुसार आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे, कारण पावभाजीची जी भाजी असते ती घट्टसरच असते. यामध्ये अर्धा ग्लास मी पाणी घालणार आहे. तर इथे तयार झालेली आहे आपली पावभाजी. आता आपण पाव गरम करून घेऊयात. तर पाव गरम करण्यासाठी मी इथे गॅसवर तवा ठेवलेला आहे, त्यावर आपण बटर घालून घेऊयात. यामध्ये पाव चमचा पावभाजी मसाला, थोडीशी कोथिंबीर आणि हे जे पाव आहे त्यावर आपण गरम करणार आहोत. तर इथे पाव देखील झालेले आहेत आपले गरम करून. तर आता आपण भाजी सर्व करून घेऊयात. तर इथे ही आपली पूर्णपणे झालेली आहे पावभाजी तयार. तर कशी वाटली आजची रेसिपी कमेंट करून नक्की सांगा. माझ्या चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानसे रेसिपीसोबत.